सर्व शासकीय कर्मचारी बंधूंना माझा नमस्कार आणि सर्व शासकीय कर्मचारी बंधूंसाठी नवीन वर्षात एक सुवार्ता आहे, ती आहे 7व्या वेतन आयोगाबाबत। आणि 7व्या वेतन आयोगाचा प्रश्न नवीन वर्षात म्हणजे जानेवारीत मार्गी लागण्याचे संकेत आहेत। 2019 जानेवारीमध्ये याच्या तोडगा निघण्याचा शक्यता आहे मित्रांनो। आणि या ठिकाणी केंद्रीय धर्तीवर म्हणजे केंद्राच्या धर्तीवर महाराष्ट्रातील सुमारे 17 लाख सरकारी कर्मचाऱ्यांना 7व्या वेतन आयोगाच्या प्रत्यक्ष लाभ देण्यासाठी नेमण्यात आलेली ज्येष्ठ सनदी अधिकारी KP बक्षी यांच्या नेतृत्वाखालील 3-सदस्यीय वेतन पुनर्रचना समिती या आठवड्यात राज्य सरकारला अहवाल सादर करण्याची शक्यता आहे। तो प्राप्त झाल्यानंतर त्याबाबत राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत धोरणात्मक निर्णय घेऊन हा प्रश्न जानेवारी 2019 मार्गी लावण्याचे संकेत मिळत आहेत मित्रांनो। आणि बक्षी समितीचे कामकाज जवळपास पूर्ण झाले असून वेतन पुनर्रचना समितीच्या अहवालावर अंतिम हात फिरवण्याचे काम झाल्याचे समजते। या समितीवर आणखी 2 सदस्य आहेत, त्यात सामान्य प्रशासन खात्यातील सेवा विभागाचे अप्पर मुख्य सचिव सीताराम कुंटे आणि वित्त विभागाचे प्रधान सचिव मित्तल यांचा यात समावेश आहे। समितीच्या अहवालाच्या मसुद्यावर कुंटे आणि मित्तल यांची स्वाक्षरी बाकी असल्याचे कळते। हा अहवाल राज्य सरकारला सादर झाल्यानंतर सरकार त्याचा अभ्यास करून लवकरात लवकर निर्णय घेण्याची शक्यता आहे। राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोग 1 जानेवारी 2016 देण्याचे तत्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्यता केलेलंच आहे। वेतन पुनर्रचना समितीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर 7व्या वेतन आयोगाचा प्रत्यक्ष लाभ जानेवारी 2019 देण्याचं आश्वासन मुख्यमंत्री आणि अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या संघटनांना दिले आहे। हा आयोग लागू झाल्यानंतर सरकारच्या तिजोरीवर सुधारित वेतनापोटी 15,000 कोटींचा तर अन्य भत्त्यांच्या लाभ देण्यासाठी आणखी 6,000 कोटींचा अतिरिक्त बोजा पडू शकतो। या वाढीव खर्चाची तरतूद चालू आर्थिक वर्षाच्या अंदाजपत्रकात असल्यामुळे त्या निर्णयास अडचण येणार नसल्याचे समजते। सुमारे 17 लाख राज्य सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोगाचे लाभ देण्याचे ज्येष्ठ सनदी अधिकारी KP बक्षी यांच्या अध्यक्षतेखालील जानेवारी 2017 3-सदस्यीय वेतन पुनर्रचना समिती गठीत करण्यात आली होती। या समितीची कार्यकक्षा जुलै 2017 निश्चित करण्यात आली। सर्व सरकारी विभागाचे प्रमुख, राज्य सरकारी कर्मचारी संघटना आणि अधिकाऱ्यांचे म्हणणे या समितीने ऐकून घेतले। 6व्या वेतन आयोगाच्या शिफारशीमुळे काही सवर्गातील कर्मचारी अधिकाऱ्यांच्या वेतन निश्चितीमध्ये अन्याय झाला होता, त्याचे निराकरण करण्याचे कामही या समितीकडे सुपूर्त करण्यात आलेले आहे। आणि मित्रांनो, या समितीमध्ये बक्षी समाज आता या आपल्याला कळत आहे की बक्षी समितीचं जे कामकाज आहे ते पूर्ण झालं आहे आणि आठवडाभरामध्ये अहवाल सरकारकडे सादरसुद्धा होणार आहे। राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत लवकरच धोरणात्मकसुद्धा निर्णय होणार आहे आणि वेतनामध्ये 57% वाढ होईल असं सांगितले। 7व्या वेतन आयोगाचे लाभ प्रत्यक्षात लागू झाल्यानंतर राज्य सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांचे 1 जानेवारी 2016 मूळ वेतन अधिक ग्रेड पे यात 2.57 मित्रांनो% वाढ होऊ शकते। ही वाढ काही भत्त्याचा समावेश झाल्यानंतरची असेल। याचाच अर्थ सरकारी कर्मचारी अथवा अधिकाऱ्यांचे वेतन प्रचलित वेतनाच्या तुलनेत 57% इतके वाढू शकते असा अंदाज वित्त व नियोजन विभागातील सूत्रांनी व्यक्त केलेला आहे। तर मित्रांनो, आता हा अहवाल आल्यानंतरच आपल्याला कळेल बक्षी समितीचा की नेमकी हा वेतन आयोग कधी लागू होईल। आपलं मत काय ते खाली प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये लिहिण्याचा प्रयत्न करा। व्हिडिओला आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन अपडेट्स आपण नेहमी घेऊन येत असतो मित्रांनो। बाय।